नमस्कार, भीमा खोरे अपडेटमध्ये आपले स्वागत। धरण अपडेट अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर अवश्य सबस्क्राइब करा। मागील आठवड्याभरापासून भीमा खोऱ्यात सुरू असणाऱ्या पावसाने खोऱ्यातील धरणामधील पाणीसाठा वाढत आहे। मागील 24 तासात भीमाशंकर येथे 56 मिलीमीटर, लोणावळा येथे 134 मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी येथे 119 मिलीमीटर, आंध्रा धरण पाणलोट क्षेत्रात सावले येथे 58 मिलीमीटर, पवना धरण पाणलोट क्षेत्रात कोळे येथे 57 मिलीमीटर, तसेच वडिवळे धरणावरती 34 मिलीमीटर, पवना 84 मिलीमीटर, मुळशी 60 मिलीमीटर, टेमघर 35 मिलीमीटर, वरसगाव व पानशेत धरणावर प्रत्येकी 23 मिलीमीटर पावसाची नोंद झाली। तसेच चिल्लेवाडी धरणामधून 1135 क्युसेक्स, कळमोडीमधून 976 क्युसेक्स, तर वडिवळे धरणामधून 4223 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सोडला जात आहे। 27 जुलैच्या सकाळच्या अहवालानुसार भीमा खोरे धरण स्थिती: पिंपळगाव जोगे 3.27%, पाणीसाठा 0.13 टीएमसी, माणिकडोह 36.41%, पाणीसाठा 3.70 टीएमसी, एडगाव 77.85%, पाणीसाठा 1.51 टीएमसी, वडज 49.02%, पाणीसाठा 0.57 टीएमसी, डिंबे 52.36%, पाणीसाठा 6.54 टीएमसी, विसापूर 9.37%, पाणीसाठा 0.08 टीएमसी, चिल्लेवाडी 78.22%, पाणीसाठा 0.63 टीएमसी, कळमोडी 100%, पाणीसाठा 1.51 टीएमसी, चासकमान 84.33%, पाणीसाठा 6.39 टीएमसी, भामा आसखेड 65.98%, पाणीसाठा 5.06 टीएमसी, वडिवळे 88.25%, पाणीसाठा 0.95 टीएमसी, आंध्रा 75.59%, पाणीसाठा 2.21 टीएमसी, पवना 73.60%, पाणीसाठा 6.26 टीएमसी, कासारसाई 86.43%, पाणीसाठा 0.49 टीएमसी, मुळशी 68%, पाणीसाठा 13.71 टीएमसी, टेमघर 49.22%, पाणीसाठा 1.83 टीएमसी, वरसगाव 65.89%, पाणीसाठा 8.45 टीएमसी, पानशेत 73.25%, पाणीसाठा 7.80 टीएमसी, खडकवासला 96.17%, पाणीसाठा 1.90 टीएमसी, तसेच गोड धरणाची टक्केवारी अद्यापही 0% आहे। सद्यस्थितीला भीमा खोऱ्यात 21 पैकी 19 धरणात एकूण उपयुक्त पाणीसाठा 69.72 टीएमसी जमा झाला। तसेच पुणे बंडगार्डन येथून आज सकाळी 6 वाजता 10,391 क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे। भीमा खोऱ्यातील उजनी धरणात दौंड येथून येणाऱ्या विसर्गात काल सायंकाळच्या तुलनेत 5,088 क्युसेक्सने घट झाली असून दौंडचा विसर्ग सकाळी 6 वाजता 21,201 क्युसेक्स इतका आहे। आज गुरुवार 27 जुलै सकाळी उजनी धरण पाणी पातळी 489.790 मीटर, एकूण पाणीसाठा 55.50 टीएमसी, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 8.15 टीएमसी, तर धरण टक्केवारी उणे 15.22% आहे।